उकड़ अंडी ओके उकड़ अंडी मुझे पहिल्यांदा ऐकलं काय ब्लॉक करते हां नंतर इथे चिकन ग्रेवी चिकन लिवर बोनलेस चिकन पाया सूप सो गाइज आता अपन बोरोली स्टेशन में आने के आवाजले संध्याका सहा सो आज अपन आता आलो सेकेंड ब्लॉक कराया दिवसातला तो मजे कोकण महोत्सव का सो लेट्स गो फॉर इट सो गाइज आता अपन आलो कोकण महोत्सव जे बोरोली वेस्टला है हा नुसता कोकण महोत्सव नहीं है तो हा उत्तर कोकण महोत्सव है मजे कोकणातला उत्तर भाग जो है तो इतने दाखवण्यात आलेला है सो लेट्स गो इनसाइड आज हाँ शेवटचा दिवस है आणि आज आपला दिवसातला सेकंड व्लॉग है त्यामुळे थोड़ीसी दमछाक झाली आहे बरीच काम होती जरा बाहर की आणि ती करून आता मी आलो आहे तुम्ही गाइस बघू शकता हिल झिला वाइन्स इथे काही वाइन्स पण आहेत ओके ओके कुठे डहाणूल आहे ओके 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 फाइन सो आपल्याला फार्म्स पण आपल्याला बघायला मिळणार आहेत इथे फार्म्स म्हणजे जर तुम्ही ते विजिट करू शकता त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आणि वगैरे आहे सो चुरी म्हणून थैंक यू आणि करमाळे विलेज रिसॉर्ट सो इथे पण एक रिसॉर्ट छान है ये तुम्हें बहू शकता कमरे वैली रिसॉर्ट कुठे पालघर ला सो जर तुम्ही इथे बघाल ना पालघर आणि आपल्या याच्यावरून केळवे वगैरह साइड से बरेच सारे रिसॉर्ट्स वगैरह कि साइड से बरेच सारे ये आलेले आहेत स्टॉल्स घेऊन लोक आलेले आहेत तो तुम्ही बघू शकता इकडे आनंदवन म्हणून इथे पण एक रिसॉर्टच आहे हे तो विहंगविहार रिसॉर्ट हे तो खूब फेमस है ऑलरेडी अच्छे खूब सारे तुम्हाला वीडियोज बघायला मिळतीलच यूट्यूबवर नंतर इथे समर्थ ग्रुप ऍग्रो फार्म म्हणजे इथे तुम्हाला सगळ्या प्युअर भाज्या पालघरच्या वसईच्या वगैरे ते बघायला मिळतील त्यानंतर निवांत बीच रिसॉर्ट केळवे हे पण पालघरच आहे सो हे पण सुंदर थँक्यू सर ओके सो गाईज हे पण तुम्ही बघू शकता केळवेला बरेच सारे रिसॉर्टचे ऑप्शन्स आहेत त्यापैकी हा एक आहे निवांत बीच रिसॉर्ट केळवे सो तुम्ही बघू शकता खूप सारे ऑप्शन्स आहेत तुम्ही ते बघा अजून एक फॉरेस्ट रिसॉर्ट म्हणून आहे केळवेचा केळवे बीच पर्यटन खूप सारे आता केळवे पालघर वगैरे साईडला म्हणजे तुम्हाला रिसॉर्ट बघायला मिळतात आणि ते खूप सारे ऑप्शन्स आहेत म्हणजे तुम्ही काय काय बघू शकता शीतला देवी महादेव मंदिर आशापुरी हे सगळे स्पॉट्स आहेत केळवेमध्ये जे तुम्ही विजिट करू शकता जे वसई विराला राहणार आहेत त्यांच्यासाठी तर त्यांना माहितीच असेल आणि स्पेशल पोपटी वगैरे पण चिकन पोहा भुजिंग वगैरे भुजिंग खूप अमेझिंग पदार्थ आहे वसई विरारमधला फिरण्यासाठी पोपटी वगैरे ऑप्शन्स आपल्याकडे केळवेला वगैरे आहेत का पोपटी वगैरे करून मिळतात का म्हणजे पर्टिक्युलर काय रिसॉर्ट्सवर रिसॉर्टवर वगैरे बाहेर पण तुम्हाला आहे ना एक केळवा बीच डॉट इन म्हणून वेबसाईट आहे वेबसाईटवर आहे ना तुम्हाला टोटल केळवाबद्दल माहिती भेटेल ओके आणि म्हणजे हे पण ऑप्शन्स म्हणजे मिळतील कुठे आहेत ते वगैरे त्याची पण माहिती मिळेल ओके ओके केळवा बीच डॉट इन डॉट इन ओके हे आहे का मला एक कार्ड मिळेल एक मिनटं फक्त घेऊ शकतो ना हां घ्या ओके थँक्यू सो गाईज तुम्ही बघू शकता केळवे बीच रिसॉर्ट म्हणून ही साईट आहे आणि याच्यावर तुम्ही केळवे म्हणजे केळव्याबद्दल संपूर्ण माहिती मिळेल ओके याच्यावर नाही आहे का मग हे पर्टिक्युलर एक रिसॉर्ट आहे बिटल ओके ओके बिटल लिफ हे पर्टिक्युलर एक रिसॉर्ट आहे आणि जी साईट आहे ती पाल काय म्हणाल केळवे बीच डॉट इन या साईटवर सगळी आपल्याला माहिती मिळेल आणि नक्कीच आपण व्हिजिट करून घेऊ शकता थँक्यू सो यांचे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे इथे आहेत
नंतर पर्टिक्युलर काही स्पेशल आपण घरामध्ये शोभिवंत वस्तू ठेवतो, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण ते पक्षी वगैरे पक्ष्यांचा घरट्याच्या रूपात वगैरे जे दिसतं, सो त्या गोष्टी तुम्हाला ते बघायला मिळतील. नंतर पायपुसणी वगैरे ते बघायला मिळतील, आणि म्हणजे गवतापासून बांबूंपासून किंवा अगदी म्हणजे शोभिवंत ज्या वस्तू असतात आपण ज्या शोकेसमध्ये ठेवतो म्हणजे शोकेसमध्ये वगैरे ठेवतो त्या सगळ्या वस्तू बघायला मिळतील. एकदम टिपिकल अशा गवताच्या म्हणजे शेणापासून वगैरे सारवलेल्या वगैरे, आणि खूप रिझनेबल रेटमध्ये त्या दिसतात, अगदी 100 रुपीज कोको पीठ वगैरे. ह्याच्यापासून काय म्हणजे काय वस्तू वगैरे बनवता येते का? नाही, ते कोकोपीठ आहे. ओके ओके, कोकोपीठ म्हणजे आपण झाडांसाठी यूज करू शकतो, म्हणजे झाडांच्या मुळांसाठी वगैरे. खूप सारे इथे तुम्हाला लाकडापासून किंवा नारळापासून बनवलेल्या वस्तू बघायला मिळतील. काही जॅम्स वगैरे आहेत, नोगा ब्रँड चे वगैरे. इथे मस्त असा कपड्यांचा आहे स्टॉल, जिथे तुम्हाला प्युअर खादी आणि कॉटनचे कपडे वगैरे मिळतात. नंतर इथे लेडीजचे ऑर्नमेंट्स, काही बॅग्स वगैरे. इथे मस्त अशा हळदी पावडर अँड ऑल. इथे ज्वेलरी आणि वगैरे आहे लेडीजचे. इथे वारली पेंटिंग्स वगैरे बघायला मिळतील, काही केलेले आहेत म्हणजे बॅग्सवर वगैरे. इथे लेदरचे काही बॅग्स, शूज अँड ऑल. इथे पुन्हा एकदा लेडीज ऑर्नमेंट वगैरे, त्यांचे बॅग्स अँड ऑल. इथे वारली पेंटिंग वगैरे बघायला मिळते आणि मस्त असे लाकडाचे डेकोरेशन्स. तारपा नृत्य मध्ये वाजवतात तेच आहे ना? मस्त अमेझिंग आहे, तारपा नृत्यामध्ये वापरतात वाजवताना.
थँक यू. मस्तच आहे आणि ते खूप वेगवेगळ्या प्रकारामध्ये येतात. तुम्ही पाहू शकता इथे मोराच्या ह्याच्यामध्ये वगैरे तारपा नृत्य हे आदिवासी नृत्य येतं त्याच्यामध्ये वापरलं जातं. इथे आपल्या घरातल्या वस्तू काही खाण्याच्या वस्तू वगैरे त्यांचा स्टॉल आहे. नंतर प्राकृतिक पेंट म्हणजे टेम्परेचर मेंटेन रखते हैं, ऐसे रखते हैं हम लोग. इससे भी जो सूक्ष्म जीव रहते हैं वो भी घर में नहीं आते. इतना हम हेल्थ कॉन्शियस. हा पेंट असा आहे की याच्यात कुठल्या प्रकारचे केमिकल्स नाही आहेत, तुम्ही घरामध्ये वापरू शकता. आणि त्याचं खुल जाएगी सर, होऊ शकते की खरंच त्याच्यामध्ये वास वगैरे येत नाही आहे केमिकलचा. आणि तुम्ही घरात वापरू शकता अगदी, ज्याच्यामुळे तुम्हाला कुठल्या प्रकारचा केमिकलचा त्रास होणार नाही. आणि घरातलं टेम्परेचर म्हणजे थंडावा कायम राहील. नंतर बाकी इथे नॉर्मल वस्तूच तुम्हाला बघायला मिळतील. लेडीच्या बॅग्स झाल्या किंवा लेडीचे कुर्तीज अँड ऑल, पर्स, साड्या, ड्रेसेस. एक छोटस ही मस्त आहे कलेविषयी एक मस्त असा सुविचार. इथे घोंगडीचे सेंटर वगैरे तुम्हाला प्रॉपर असे जे घोंगडी वगैरे पाहिजे असतात म्हणजे जे थंडीमध्ये वापरले वगैरे जातात म्हणजे ज्या एकदम थंडीमध्ये तुमचं थंडीपासून संरक्षण करतात त्या घोंगडी वगैरे तुम्हाला इथे मिळतील. किंवा इथे काही लाकडाच्या स्मॉल अशा वस्तू आहेत, वारली पेंटिंग्स बघायला मिळतील. इथे खादी आणि ग्रामोद्योग आहे वगैरे, अगरबत्ती वगैरे बघायला मिळतील किंवा असे काही लेडीजचे ऑर्नमेंट्स वगैरे. इथे पुन्हा आपल्या घरातल्या काही खायच्या वस्तू, चकल्या, करंजी, लाडू आणि ऑल. हे सगळं माती आणि शेणापासून बनवलेल्या काही वस्तू आहेत, अमेझिंग अशा. इथे पुन्हा अंजली अॅग्रो प्रोडक्ट्स म्हणजे स्वतःहून बनवलेले काही प्रोडक्ट्स आहेत, घरात लाडू म्हणा, काही ज्यूस म्हणा, तिळ्याचे लाडू, कैरी पणा, आवळा सिरप अँड ऑल, तांदळाचे पापड वगैरे. नंतर इथे पूर्ण असा जेवणाचा पूर्ण हा रो आहे, जेवणाचा स्टॉल. इथे तुम्हाला नॉनव्हेज, व्हेज जेवण मिळेल, कलेजी पाव, कटलेट पाव वगैरे तुम्ही बघू शकता. नंतर इथे चिकन ग्रेव्ही, चिकन लिव्हर, बोनलेस चिकन, पाया सूप, परत कोलंबी रस्सा अँड ऑल. चैतन्य किचन म्हणून त्यांचं हे आगरी कोळी मालवणी प्रकारचे सगळे पदार्थ तुम्हाला मिळतील. इथे बाकी आपल्याला नॉर्मल पाणीपुरी, शेवपुरी, भेलपुरी त्याचे स्टॉल्स बघायला मिळतात. खूप सारी गर्दी आहे, आज लास्ट दिवस आहे आणि त्यात संडे असल्यामुळे, संडे इव्हिनिंग असल्यामुळे प्रॉपर शूट पण नाही भेटत आहे करायला, म्हणून मी साईडहून वगैरे दाखवतो तुम्हाला. सो तुम्ही बघू शकता म्हणजे इथे चिकनचे खूप आहेत आयटम्स वगैरे आणि लोकांची खूप घाई गडबड चालू आहे, काय कुठला पदार्थ खायचा किंवा पैसे वगैरे देताना वगैरे. सो तिथे समोर तुम्ही बघू शकता म्हणजे पापलेट फ्राय किंवा सुरमई फ्राय वगैरे चालू आहे. अमेझिंग जेवण टेस्टी मिळेल आपल्याला. नंतर इथे प्रथम फूड्स आहे त्यांचं आहे, जिथे केळवे बीच आणि शीतला देवीला जे आहे त्यांचं हे, सो त्यांनी इथे स्टॉल लावलं आहे. सो इथे तुम्हाला उकड हंडी, मोदक, आळू वडी, खळी, पुरणपोळी, लोणचं वगैरे. सो
ह्या तुम्हाला बघायला मिळतील. काय म्हणतात त्याला? कडहंडी. ओके, कडहंडी म्हणजे पहिल्यांदा ऐकलं काय? हा, सो गाईज नक्कीच म्हणजे कडहंडी फर्स्ट टाइम ऐकलं. तुम्ही आता म्हणाला म्हणजे ते काय पोपटी सारखा पदार्थ होता तशा पद्धतीत बनवला जातो काय? ओके, कारण अलिबागला पोपटी वगैरे खाल्ली आम्ही. ओके, त्याच प्रकार. ओके ओके, तिकडे उकड अंडी म्हणतात. ओके, असं आहे का? हा, कारण तेच फर्स्ट टाइम वर्ड ऐकलं म्हणून. सगळ्या भाज्या मटक्यामध्ये गरम करतात. ओके ओके ओके, मटक्यात करतात. आणि ही रवळी आहे. सोयाला रवळी वगैरे म्हणतात. रवळी हो, मी खाल्ला एकदा मित्राने आणलेला म्हणून तो पदार्थ. सो खूप नवीन पदार्थ आहेत ज्यांना माहीत नसतील. उकड अंडी म्हणा, रवळी म्हणा, हे थोडेसे वेगळे पदार्थ आहेत. हे तुम्हाला अलिबाग आणि केळवे साईडला बघायला मिळतील नक्कीच. तर म्हणजे आपण नक्कीच हे पदार्थ आपण तिथे जाऊन नाही खाऊ शकतो, इथे नक्कीच आपल्याला खायला मिळतात. त्यानंतर इथे भाकऱ्या वगैरे आहेत, चिकन्स वगैरे. तर इथे अन्नपूर्णा घरगुती जेवण त्यांचं चिकनवरी अंडा करी वगैरे आहे, भाकरी जेवण वगैरे. सो इथे वडे, चिकन, भाकरी या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील. सो नक्कीच मस्ट व्हिजिट अशी प्लेस आहे. पण आज लास्ट दिवस आहे, सो मी परत म्हणतो हे कोलंबीस आहे. बाकी ते लहान मुलांसाठी खेळण्याचे काही वस्तू ठेवलेल्या, म्हणजे अशी छोटी ट्रेन म्हणा किंवा असे ते पाण्यातल्या बोटी छोट्या छोट्या, बाउन्सिंग स्टेज अँड ऑल. सो या गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळतील. म्हणजे जत्रेचं एक स्वरूप छोटं देण्यात आलेलं आहे. आणि इथे पॉपकॉर्नचा स्टॉल वगैरे आहे. सो आज याचा लास्ट दिवस आहे, आय थिंक रात्री 10 वाजेपर्यंत आहे. सो गाईज, असा छोटासा व्लॉग मी बनवला होता हा इथला, म्हणजे उत्तर कोकण महोत्सव, जिथे कोकणामधल्या उत्तर भागातल्या जे काही पदार्थ आहेत, जिथली संस्कृती आहे, काही गोष्टी आहेत वेगवेगळ्या, त्या सगळ्या इथे दाखवण्यात आल्या. सो आय होप तुम्हाला हा व्लॉग बोरोली वेस्टचा उत्तर कोकण महोत्सवाचा आवडला असेल. हा व्लॉग आवडला तर नक्की या व्लॉगला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका ब्लॉगमध्ये. टिल देन, गुड बाय गाईज.